आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. हवामान विभागानं 3 ऑक्टोबरपर्यंत वादळी वाऱ्यासह अतिवृष्टीचा इशारा दिल्यामुळे देवगड बंदरामध्ये सुमारे 400हून अधिक नौका सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आश्रयासाठी दाखल झाल्या आहेत. आप लोग इधर मच्छीमारी कब से कर रहे हो? 3 दिन, दो महीना काम आए हैं. अच्छा अच्छा. फिर इधर जो मच्छीमारी करने के लिए जो हम इधर तूफान हो रहा है, बारिश हो रही है, तो आप बाहर नहीं जाएंगे मच्छीमारी करने के लिए? नहीं जाएंगे. कितने दिन तक? 3 महीने. 3 दिन तक. 3. आप किधर से हो? उड़ीसा. ओडिशा से. हाँ. ओडिशा से आप इधर आए? हाँ. अच्छा, तो आपका इधर ट्रॉलर है? हाँ. ट्रॉलर बोट पे काम करते हो आप? हाँ, बोट अच्छा. में काम करते अच्छा हैं. अच्छा. आता आपण आहोत देवगड या बंदरावरती. देवगड बंदर हे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्रातील महत्त्वाचे एक बंदर आहे. या ठिकाणी गुजरात, कर्नाटक, गोवा तसेच मालवण 400हून अधिक बोटी या ठिकाणी आपल्याला या बंदरावरती आलेल्या पाहायला मिळत आहेत. त्या हवामान खात्याने निर्देश दिलेले आहेत की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वादळी वाऱ्यासह पाऊस जो आहे तो येणार आहे. त्यामुळे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी जे आहेत ते 400हून अधिक नौका दाखल झालेल्या आहेत. हवामान खात्याने 3 ऑक्टोबरपर्यंत मच्छीमारांनी मच्छीमारी न करता या ठिकाणी जे आहे ते सुरक्षित राहावं, सुरक्षित ठिकाणी आपली जी आहे ती बोट दाखल करावी असे निर्देश हे हवामान खात्याकडून दिलेले आहेत. त्यानुसार या ठिकाणी जे आहे ते 400हून अधिक नौका बोटी ज्या आहेत त्या मच्छीमार बांधवांनी या ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आणून लावलेल्या आहेत. नागेश दुखंडे, कोकण 7 लाईव्हसाठी देवगड. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.